नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत खानखोजे मराठा चेंबरच्या ऊर्जा समितीचा चेअरमन आहे, एनर्जी कमिटी चेअरमन. आज जे माननीय वित्तमंत्र्यांनी इंटरिम बजेट सादर केलं त्यामध्ये मागच्या 10 वर्षापासून जे मार्गक्रमण चालू आहे इकॉनॉमिक सुपर पॉवरसाठी ते परत एकदा अधोरेखित झालं. अमृतकाळ ते कर्तव्यकाळ ह्याच्यावरती आपण मार्ग करतो आहे. त्यानिमित्ताने ऊर्जाबद्दल मी फक्त सांगणार आहे. ऊर्जामध्ये आपलं भारताचं जे चाललेलं आहे युद्ध पर्यावरणीय बदलाच्या अगेन्स्ट, म्हणजे पर्यावरण बदल जे सगळ्यांसाठी घातक आहे त्यासाठी नेट 0 by 2070 म्हणजे 2070 आपण कार्बन न्यूट्रलिटी अचीव करणार आहोत हे आपण अनाऊन्स केलेलं आहे. त्या दिशेने आपण एक पाऊल टाकलेलं आहे. जसं 1 कोटी सोलार रूपटॉप घरांवरती लावायचं आहे त्याने 300 युनिट पर मंथ आपल्याला फ्री मिळू शकतील. EV बसेस पब्लिक ट्रान्सपोर्टसाठी चालू करायचे आहेत. टोटल EV इकोसिस्टीम आपल्याला पूर्ण डेव्हलप करायची आहे. यामध्ये 2 गोष्टी होतील. यामध्ये आत्मनिर्भर भारत आपलं जे स्कीम आहे त्या अनुषंगाने डोमेस्टिक प्रोडक्शन विल गो अप, म्हणजे PLI स्कीम एक आहे, प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह, आणि आत्मनिर्भर भारतमध्ये आपण भारतीय उत्पादन जे करतो आहे त्याला एक हे मिळेल, चालना मिळेल. तसंच ऑफशोअर विंड जे आहे, म्हणजे भारतामध्ये विंड एनर्जी बऱ्याच वर्षापासून आहे, जवळपास 20 वर्षापासून आहे, परंतु ते जमिनीवरती आहेत आणि बऱ्याचशा जागा आता संपत आलेल्या आहेत ज्या ठिकाणी चांगलं उत्पादन होऊ शकतं. तर आपण एक ऑफशोअर विंडचा आता नवीन एक उल्लेख केला वित्तमंत्र्यांनी, त्यामध्ये 1 GW एवढी क्षमतेसाठी आपण व्हायबिलिटी गॅप फंडिंग त्यांनी अनाऊन्स केलेलं आहे. याचा अर्थ की जे आता व्हायबल नाही आहे, कारण समुद्रामध्ये आपण करायचं आहे तर ते प्लॅटफॉर्म किंवा त्याची केबल वगैरे याला खूप खर्च येतो, त्यामुळे त्याला फंडिंग गरजेचं आहे. त्यासाठी व्हायबिलिटी गॅप फंडिंग ते त्यांनी अनाऊन्स केलेलं आहे, ते खूप चांगली गोष्ट आहे. आणि तसंच कॉम्प्रेस बायोगॅस मॅन्डेटरी फॉर हाऊसहोल्ड ही जी एक गोष्ट आहे ती पण एक खूप चांगली गोष्ट आहे. तर या गोष्टीमुळे भारत आत्मनिर्भर तर होणारच आहे. त्याबद्दल आपलं जे कार्बन न्यूट्रलिटी आणि नेट 0 by 2070 याकडे नक्कीच मार्गक्रमण होईल. धन्यवाद. अप्रत्यक्ष कर MCCI समितीचा प्रमुख आज वित्तीय अर्थसंकल्प और इंटरिम बजेट माननीय प्रधान फायनान्स मिनिस्टरनी प्रेझेंट केलं. जनरली दरवर्षी GST आधी ही एक खूप मोठी इव्हेंट असायची इनडायरेक्ट टॅक्ससाठी, पण आता GST आल्यामुळे बहुतेक सगळे GST जे इश्यू असतात ते GST काउन्सिलमध्ये जातात आणि ते निर्णय घेतात. त्याच्यामुळे तसा इनडायरेक्ट टॅक्स एरियासाठी बजेट हा एक महत्त्वाचा विषय राहिलेला नाही, पण तरीही कस्टम्स आणि इतर भागामध्ये आम्हाला बरेच अपेक्षा असतात. तर यावेळेस बजेटच्या आधीच आम्ही ज्या मागण्या केल्या होत्या, जसं काही कन्सेशनल नोटिफिकेशन्स आहेत मेनली EV सेगमेंटमध्ये किंवा R&D सेगमेंटमध्ये, त्या ऑलरेडी रिलीज झाल्या होत्या परवा, त्याच्यामुळे त्याचा उल्लेख आज केलेला नाही. आम्हाला अजूनही ईज ऑफ डुईंग बिझनेसबद्दल जे गव्हर्नमेंटचे इनिशिएटिव्ह आहेत त्याचं आम्ही स्वागत करतो, पण त्याच्या व्यतिरिक्त ईज ऑफ डुईंग कम्प्लायन्स हा पण आमच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही बरेच प्रस्ताव सरकारकडे दिलेले आहेत. आता बजेटच्या नोटिफिकेशन्स आल्या की त्याचा काही विचार झाला का ते आपल्याला बघता येईल. मूवर स्कीम ही एक कस्टम्सच्या एरियामध्ये खूप चांगली स्कीम आहे, ती पॉप्युलर करण्यासाठी किंवा लोकप्रिय करण्यासाठी काय करता येईल त्याचे आम्ही सजेशन दिलेले आहेत. तर असे बरेच मुद्दे आम्ही आता डिटेलमध्ये जेव्हा नोटिफिकेशन तेव्हा बघू. ॲटो सेक्टरच्या दृष्टीने आज जो काही प्रस्ताव मांडलेले आहेत, फोकस हा विकसित भारत किंवा डेव्हलप इंडिया आहे आणि मोर फोकस इज ऑन ग्रीन और क्लीन इंडिया. सो त्याच्याकरता EV सेक्टरला एक वेगळा त्यांनी महत्त्वाचा उल्लेख केलेला आहे. EV सेक्टरच्या पूर्ण इकोसिस्टीमला डेव्हलप करायला, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायला सरकार कटिबद्ध आहे. EV बसेसचं अडॉप्शन होणार आहे आणि हे EV सोलार जे घराघरामध्ये लागणार आहे त्यातूनसुद्धा EV अडॉप्शन लवकर होईल. त्याच्यामुळे ओव्हरऑल ॲज अ ॲटो सेक्टर आणि इन्फ्रास्ट्रक्चरवर जो खर्च होणार आहे 11.11 लाख कोटी, त्या दृष्टीनेसुद्धा आम्ही खूप समाधानी आहोत की इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये
डेव्हलपमेंटमध्ये पैसे टाकले की नॅचरली ॲटो सेक्टरला त्याचा बेनिफिट होतो. आणि या सगळ्या ज्या आजच्या अनाऊन्समेंट झालेल्या आहेत त्या इम्प्लिमेंट झाल्या तर लवकरच भारत विकसित भारताकडे प्रवेश करेल किंवा प्रगती करेल असा आमचा विश्वास आहे. नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई, चार्टर्ड अकाउंटंट आणि मराठा चेंबर ऑफ कॉमर्सचा फायनान्स कमिटीचा एक सदस्य. मला आपल्याला 2-3 महत्त्वाचे मुद्दे फक्त या निमित्ताने सांगायचे आहेत. पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे बजेट अंतरिम बजेट असल्यानं कुठलाही धोरणात्मक निर्णय घेतला जाईल याची मला मुळीच शक्यता नव्हती, त्याप्रमाणे घडलं. तरी देखील काही 3 महत्त्वाचे मुद्दे मला आपल्याला या निमित्तानं कानावर घालायचे आहेत. पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे डिस्प्युटेड अमाऊंट आहेत इन्कम टॅक्समध्ये 1961 सालापासून ते 2014-15 सालापर्यंत, त्यांनी जो शब्द वापरला आहे तो डिस्प्युटेड वापरला आहे. त्याच्यासाठी अपील दाखल व्हायला पाहिजे असं नाही आहे. मी रिटर्न भरलं आहे, माझ्या रिटर्नप्रमाणे इन्कम टॅक्स जायला पाहिजे होता, त्यांनी तो जास्त लावला, ही सुद्धा डिस्प्यूट होऊ शकत आहे. किंवा तुम्ही रिफंड मागितला आहे पण त्यांच्या दृष्टीने रिफंड निघत नाही आहे, त्यांच्या दृष्टीने डिमांड निघते आहे, ही सुद्धा डिस्प्यूट होऊ शकते. म्हणजे अपील नंतर दावे हे सगळ्या व्यतिरिक्त सुद्धा ही याची जी संकल्पना आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळं जी काही 2009-10 सालापर्यंत जे काही 25,000 रुपयाची येणं बाकी आहे हे सगळं येणं बाकी आता निर्लेखित केलं जाणार आहे. आणि 9,000-10-11 14-15 10,000 रुपयापर्यंत जे काही येणं असेल ते पूर्णतः निर्लेखित केलं जाणार आहे. त्यामुळं सामान्य करदात्याला मोठा फायदा होणार आहे याच्यात तर काही मला दुमत वाटत नाही. आणि त्याप्रमाणे अर्थमंत्री म्हणाल्या की बा 1 करोड लोकांना याचा फायदा मिळणार आहे. त्याच्यातला मी एक लाभार्थी आहे, कारण माझे 2002-03 असल्यापासून बरेच 2,000-3,000 रुपये 10 वेळा सांगूनही त्यांच्या डोक्यात काही प्रकाश पडत नव्हता. आणि नेमकं आता याच्यामुळं मला पैसे भरावे लागणार नाहीत, हा माझ्या दृष्टीने फायदा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपल्याला सांगायचा जो महाराष्ट्रातनं गुजरातमध्ये इंटरनॅशनल फिनान्शियल सेंटर जे ट्रान्सफर झालं, त्याच्यानंतर जी गिफ्ट सिटी सुरतच्या जवळ जी मोठ्या प्रमाणामध्ये स्थापित करण्यात आली आणि मग त्यामध्ये विविध स्वरूपाचे फायदे देऊन लोकांना तिथं आकर्षित करण्यात आलं. 10 वर्षाचं इन्कम टॅक्स नाही, त्याच्यानंतर नवीन सर्व्हिसेस तिथं डिक्लेअर करून SEZ डिक्लेअर झालं आहे. म्हणजे तिथं येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ती त्याची मुदत आता 31 मार्च 2024 रोजी संपत होती, ती आता त्यांनी 31 मार्च 2025 वाढवली आहे. हे संपूर्ण जगतासाठी फार मोठं स्वागतार्ह गोष्ट आहे, हा या निमित्ताने मला सांगायचं आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या देशभरात करदात्यांचं जाळं वाढवलं हे खरं आहे, पण करदात्यांचं जाळं वाढवताना प्रत्यक्षात करसंकलन किती वाढलं आहे हा पण त्यातल्या त्यात एक महत्त्वाचा मुद्दा असतो. एकंदर देशामध्ये 70 कोटी पॅन कार्ड धारक आहेत, त्याच्यातले 11.6 कोटी पोर्टल युजर आहेत, प्रत्यक्षात 8 कोटी लोक रिटर्न भरतात. पण मला सांगायला तुम्हाला विशेष वाटेल की या 8 कोटीपैकी 6 कोटी लोक 0 रुपयाचं रिटर्न भरतात किंवा नील रिटर्न भरतात, प्रत्यक्षात ते 1 रुपयाची देखील कर सरकारला देत नाहीत. त्यामुळं 8 कोटी जरी करदाते झाले तरी प्रत्यक्षात इफेक्टिव्ह करदाते जे आहेत हे केवळ 1% ऑफ द टोटल पॉप्युलेशन आहे. आणि त्या दृष्टीने याच्यात जी काही वाढ झाली आहे 2.4 times झाली आहे, वाढ झाली याच्यात काही दुमत नाही आहे, पण एकंदर विस्तार जरी झाला असला तरी करसंकलामध्ये तेवढी भरीव वाढ जेवढी अपेक्षित होती तेवढी झाली नाही, हा एक महत्त्वाचा मुद्दा. आणि शेवटचा मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे की स्टार्टअपसाठी आणि सनराईज डोमेन असणाऱ्या एंटरप्रेन्युअरसाठी 1,00,000 कोटी रुपयाचं जे इंटरेस्ट फ्री 50 वर्षाचं किंवा आणखीन जास्त कालावधीचं जे कर्ज त्यांनी द्यायचं मंजूर केलं आहे नील रेट किंवा 0 रेटने, ती पण एक अतिशय उत्तम संकल्पना आहे. कारण या निमित्तानं पूर्वी मला माहीत असेल 1990 साली जेव्हा इंटरनेट आलं त्यावेळेला आपण सगळे म्हणत होतो की बा आपले सगळ्यांचे जॉब जाणार, सगळ्यांचे प्रॉब्लेम निर्माण होणार, पण प्रत्यक्षात अपॉर्च्युनिटीज वाढल्या. तीच गोष्ट आता मला जवळजवळ 30 वर्षानंतर 40 वर्षानंतर आठवते आहे की या 2023-24 सुद्धा आर्टिफिशियल इंटेलिजन्स येत आहे आणि लोकं म्हणत आहेत की बा आमच्या अपॉर्च्युनिटीज जाणार, जागा जाणार, काही ठिकाणी गेलेही असतील, पण ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपल्याला नवीन अपॉर्च्युनिटीज उपलब्ध करून देणार आहे. आणि त्या दृष्टीने ही जी काही त्यांची पायाभरणी आहे की जेणेकरून सनराईज डोमेनमध्ये जे एस्पेशली जी काही
कर्ज वितरण होणार आहे, त्यामुळं आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये सहाय्य होणार आहे. आणि एक याच्या गोष्टीत लक्ष ठेवलं पाहिजे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स जरी असलं तरी त्यांनी जे दिलेले जे रिपोर्ट्स आहेत हे रिपोर्ट पाहणारी ह्युमन एजन्सीज असणार आहे, त्यामुळं मोठ्या लोकांना जास्त काम मिळेल, मध्यमवर्गीयांना काम कमी होऊ शकेल, पण हे अपॉर्च्युनिटीजचं जग असेल हे लक्षात घेऊन सरकारने जे 1 लाख कोटीचं जे कर्ज वितरण करण्याची संकल्पना केली आहे ही कदाचित 10 लाख कोटी रुपयापर्यंत वाढवायला लागेल असं मला या निमित्तानं सांगावंसं वाटतं. धन्यवाद. नमस्कार, मी सी ए चंद्रशेखर चितळे, मराठा चेंबर ऑफ कॉमर्स इंडस्ट्रीज अँड ॲग्रिकल्चर प्रत्यक्ष कर समितीचा अध्यक्ष आहे. अर्थसंकल्प किंवा अंतरिम अर्थसंकल्प जो सादर झाला त्याच्यात सामान्यतः पुढच्या निवडणुकीनंतर येणाऱ्या सरकारच्या कालावधीपर्यंतच्या खर्चाची तरतूद असते, त्यामुळे कर प्रस्तावांमध्ये किंवा मोठ्या घोषणा केल्या जात नाहीत कारण त्याच्यामुळे मतदारांवर प्रभाव पडू शकतो आणि तो उद्देश नसतो याचा. त्याच्यात अर्थमंत्र्यांनी GDP ची नवी व्याख्या दिली आहे की गव्हर्नन्स डेव्हलपमेंट अँड परफॉर्मन्स, आणि आपण जर बघितलं तर बऱ्याच दृष्टिकोनातनं सरकारची त्या दृष्टिकोनातनं पावलं उचललेली आहेत. शेतकरी असतील, महिला असतील, युवा असतील यांच्यासाठी काही ना काही त्यांनी हे केलेलं आहे, तरतुदी केलेल्या आहेत, आरोग्यासाठी देखील केलेलं आहे. याच्यात एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे IFSC जे इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिस सेंटर आहे जे गांधीनगरमध्ये आता आहे ज्याला गिफ्ट सिटी म्हणून म्हणतात तिथे आलेलं आहे, तर त्याची जी काय करमुक्ततेची मर्यादा होती ती हे IFSC स्टार्टअप्स आणि पेन्शन फंड ही 31 मार्च 2024 संपत होती, ती त्यांनी 1 वर्षाने वाढवलेली आहे. IFSC मध्ये आता फक्त फायनान्शियल सर्व्हिसेस देण्यासाठी सवलत होती, तर मध्यंतरी इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंटंटशी आणि प्रधानमंत्र्यांशी बोलणं झालं तर ते म्हणाले जर जगात औषध पुरवठा करणारा देश भारत आहे तर अकाउंट्स लिहिणारा देश भारत का नको, कारण इथे मोठ्या प्रमाणात अकाउंटंट्स आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आता IFSC मध्ये अकाउंटिंग सर्व्हिसेससुद्धा समाविष्ट झालेले आहेत, तर त्याचा देखील फायदा हा चार्टर्ड अकाउंटंट्सना होऊ शकतो. त्याच्यानंतर करदात्यांची संख्या जी काय वाढली आहे 2.5 पट किंवा त्यांच्याकडनं जे काय हे वाढलेलं आहे कलेक्शन तिप्पट प्रत्यक्ष कराचं हे देखील आजच्या जे काय इलेक्ट्रॉनिक युग आहे त्यामुळे आता वडापाव खायला देखील लोक क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्डनी पैसे किंवा GPAY पैसे देतात, त्यामुळे छोट्या छोट्या उद्योगापासून मोठ्यापर्यंत कोणाला कर चूक वगैरे करता येत नाही आणि त्याचीच ही पावती म्हणता येईल. आणि या वाढलेल्या जे काय कराचं संकलन आहे त्याच्यामुळे जी काय वित्तीय तूट आहे ती मर्यादेत ठेवण्यात सरकारला मदत होते, जी या वर्षी 5.4% असेल, पुढच्या वर्षी प्रस्तावित वर्षात 5.1% आहे आणि त्याच्या पुढे 25-26 पर्यंत ती 4% ते कमी करायचा विचार आहे सरकारचा. आणि जर वित्तीय तूट वाढली तर महागाई वाढते, त्यामुळे ती जर मर्यादेत ठेवली तर नक्कीच महागाईला देखील आळा बसेल. आता प्रत्यक्ष करांसंबंधी जे काय विवाद असतात, अपील्स असतात, ती साधारण 1962 सालपासून आजपर्यंत प्रलंबित आहेत, तर ती रद्द व्हावी छोटी अपील्स म्हणून 2061-62 ते 2009-10 पर्यंत जर प्रत्यक्ष कराची डिमांड 25,000 असेल तर ती अपील रद्द केली जातील आणि त्यांच्यावरची डिमांड देखील कॅन्सल होईल. आणि 2010-11 ते 2014-15 पर्यंत जर प्रत्यक्ष कराची डिमांड 10,000 असेल तर ती रद्द केली जाईल आणि अपील देखील रद्द होतील आणि याच्यामुळे सुमारे 1 कोटी करदात्यांना फायदा होईल, तर ही नक्कीच स्वागतार्ह बाब म्हणता येईल. अर्थात 25 लाखावरून जर त्यांनी मर्यादा 1 लाखापर्यंत वाढवली तर अपिलांची संख्या खूपच कमी होईल, कारण आज करदात्यांचं आणि चार्टर्ड अकाउंटंटचं असं म्हणणं आहे की अपिलाचा निर्णय देण्यात खूप मोठ्या प्रमाणावर दिरंगाई होते, तर ही जर अपील मोठ्या प्रमाणात कमी झाली तर ही दिरंगाई देखील टळू शकते.